मधली दहीहंडी फोडायची आहे. श्री साई गोविंदा पथक मुंबई. मुकेश माफिया माफिया अड्डे मंड के छड्डे के मारे हैं तू आज छोड़ा तो हम भी कुंवारे हैं तू आज सुनाते हैं तो चांद तारे हैं हम. अड्डे मंड के छड्डे के मारे हैं तू आज छोड़ा तो हम भी कुंवारे हैं तू आज सुनाते हैं तो चांद तारे हैं हम. चाहे दम निकले ये दम है कसम तेरी कसम तुझे आज छोड़ेंगे ना हम. मुकेश माफिया माफिया मुकेश माफिया माफिया प्रेम जिव्हाळा आपुलकी अक्षयदादांच्या मागे असायला पाहिजे. राधाकृष्ण आणि त्यासाठी आपल्या हमारे भारत में जोरदार टाळ्या झाल्या हर पाहिजे. प्रेमी को श्री कृष्ण और प्रेमिका को राधा जी के रूप में देखा जाता है. क्रेन खाली घ्या. सहा जर लावून हंडी फोडतील. स्त्री
गोविंद पथक 6 सर लावून हंडी फोडायची आहे. जो है अलबेला मदीना वाला मानाची हंडी जिसकी आता दीवानी आपल्याला फोडायची आहे. ब्रिज की हर बाला वो किसना है वो किसना है वो किसना है वो किसना है किसना है जो है अलबेला मदीना वाला जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला वो किसना है वो किसना है वो किसना है वो किसना है किसना है श्री साई गोविंद पथकाला पुन्हा एकदा विनंती आहे. वेळेची मर्यादा आपल्या सगळ्यांना आहे. 6 सरांची हंडी फोडणार आहे. ओंकार भाऊ झगडे गोविंद पथकाचा या ठिकाणी मंचावरती गौतम हंडी फोडणार आहे. श्री साई गोविंद पथक. श्री साई गोविंद पथक तयारी करून 10 वाजताची आपल्याला वेळ आहे. सलामी ताबडतोब सलामी द्यायची आहे. श्री साई गोविंद पथकाला विनंती आहे, तयारी फोडायची आहे. 1 मिनिटाची वेळ आहे.
हॅलो हॅलो शेवटचं 30 सेकंद पुणे महाराष्ट्र दहीहांडी भंगा सरीगला लोक मैंने जाऊ समस्त जी जहाँ रूम को जाऊँगी आपने देखिपे बहुत एत लोक जहाँकि गणिकी सारी बोली पुणे महाराष्ट्र चाकल ओडार पुणे महाराष्ट्र आसी माने दहीहांडी देखा बोले 2 किलोमीटर चली सारे 2 किलोमीटर अधिक है चल चली आदि गोड़ बता है फिर ड्यूटी जावा सका राति पाई 6टा बेले ड्यूटी तो ये रखुचु जय जगन्नाथ।